हॅलो फ्रेंड्स, मी माधुरी भिकूज फूड रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत झटपट बनणारा असा रोटी पिझ्झा। तर चला सुरू करूयात। तसेच अशा नवनवीन रेसिपीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राइब नक्की करा। सर्वप्रथम आपण इथे एक पिठाचा गोळा घेतला आहे। आता ते गोलाकार लाटून घेऊयात। चपाती थोडी जाडसर ठेवावी, जास्त पातळ नको। चपाती लाटून झाली आहे। ती आता गोलाकार आकारासाठी गोलसर प्लेटने कापून घ्यावी। आता चपाती तापलेल्या तव्यावर सावकाशपणे टाकून घ्यावी आणि दोन्ही बाजूने शेकून घ्यावी। चपाती शेकत आली की दोन्ही बाजूला थोडे तेल लावून घ्यावे। आपली चपाती तयार आहे, ती एका प्लेटमध्ये काढून घेऊयात। आता चपातीवर मेयोनीज टाकून पसरून घेऊयात। त्यानंतर पिझ्झा सॉस टाकून पसरून घ्यावा। ते झाले की त्यावर बारीक केलेला कांदा, बारीक केलेला टोमॅटो, शिमला मिरची, स्वीट कॉर्न टाकावे। मग आपल्या आवडीनुसार चिली फ्लेक्स टाकावे। नंतर थोडे ऑर्गॅनो टाकून घ्यावे। ते झाले की मोझरेला चीज पसरून घेऊयात। चीज पसरून झाले की त्यावर थोडे टोमॅटो सॉस टाकून घ्यावा। आता आपला पिझ्झा बेक करण्यासाठी तयार आहे। पिझ्झा अलगद उतरून कढईमध्ये ठेवू। इथे गॅसची आच कमी ठेवावी। आता त्याच्यावर झाकण ठेवून चीज वितळेपर्यंत बेक करून घेऊयात। चीज छानपैकी वितळलेले आहे, म्हणजे आपला पिझ्झा तयार आहे। नंतर तो एका प्लेटमध्ये काढून पिझ्झा कटरने कट करून घ्यावा। आणि गरमागरम सर्व करावा। जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राइब नक्की करा, कारण असे व्हिडिओज आम्ही आपल्यासाठी घेऊन येत असतो।